मस्तानी अन बाजीराव तुम्ही उतरावनात माझी अंग थोडं जळू दे। नको अगं सकू मला कामावर पळू दे। नेहमीच काम आजूबाजूला राहू दे। नको अगं सकू आज मला जाऊ दे। बघते मी प्रेमानं झाले मी बेभान या जवळ वेगानं बघा तरी किमान। बघायचा कार्यक्रम बाजूला राहू दे। आता माझी वेळ झाली नोकरीवर जाऊ दे। धान्य माझं धान्य ऐका ना हो तुम्ही जाऊ नका कामाला घरी राहू दोन्ही। धान्य माझं धान्य ऐका ना हो तुम्ही जाऊ नका कामाला घरी राहू दोन्ही। सखू धान्य अगं सखू आहो धान्य सखू धान्य अगं सखू आहो धान्य सखू बोला ना अगं सखू काय सखू बोला तरी अगं सखू जा तिकडं। राग नको ठेव असं नको पाहू चहा घे बशी मध्ये दोघं मिळून पिऊ। घेतला हा पदर पदरचा गाठ घे कपाळावर कुंकू टोपीला साथ दे साजन तुमची मी हातात हात घे दिसू जात नाही माझा।